हे हवं, ते हवं, तेही हवं, आणखी काय काय हवं होतं पहा. उदकावर खेळाव्या वाफा, उदकावर खेळाव्या वाफा, होड्यांच्या बदकांचा ताफा, रूप बघाया जरा झुकावा, काठी अन फुलता कुड चाफा. कळकबनाचा हिरवा शेपा, कळकबनाचा हिरवा शेपा, धूसर क्षितिजी गर्द फुलावा, निळ्या गिरीतून अन जास्वंदी लवलवणारा तुरा फुलावा. काय सूर्योदयाचं केलं, निळ्या गिरीतून अन निळ्या गिरीतून अन जास्वंदी लवलवणारा तुरा फुलावा. हा. तणा फुलावर गीत झुलावे, तणा फुलावर गीत झुलावे, प्रीत पळावी होऊन चानी, तिने थबकुनी मागे वळता, कंप भरावा क्षणभर पाणी. झाडी मधल्या रस्त्यावरती उघडावा किरणांचा पंखा, कुणग्या मधल्या गंजीवरती उजळाव्या सोन्याच्या लंका. ओळखीचेसे अनोळखी कुणी, ओळखीचेसे अनोळखी कुणी, नकळत अंतर मंतरणारे, भेटावे मज वळणावरती. पुन्हात दवसे मावळणारे, ओळखीचेसे अनोळखी कुणी, नकळत अंतर मंतरणारे, भेटावे मज वळणावरती, भेटावे मज वळणावरती. आणखी मला वाटतं त्यांची ही तहान भागवण्याचं सामर्थ्य फक्त गोव्याच्या निसर्गात होतं. तिथे त्यांना माहेर वासनेची तृप्ती लाभायची, कारण त्यांचीच सर ओसरी. हां, ही सर ओसरली जरा कविता आहे. सर ओसरली जरा ऊन शिंपडले थोडे, सर ओसरली जरा ऊन शिंपडले थोडे, चमकले गारांपरी शुभ्र प्राजक्ताचे सडे. इटुकल्या पाखरानी, इटुकल्या पाखरानी निळी घेतली गोलांटी, फुल लांबट पिवळे झाली सोन्याची वेलांटी. आले भिंगरी होऊन एक पोपटी पिसोळे. पिसोळे अगदी कोकणी शब्द वापरला. पिसोळे म्हणतात, फुलपाखराला पिसोळे म्हणतात. बोरकर हे कोकणी शब्द असे सहज मराठीमध्ये आणतात. सावळ्या रुखावळीत म्हटलंय, परतली घरा भिरी असं म्हणतात ते. मोडक्या पुलाकडून नाव जाय नाही तार जाय बंदरा असं म्हणतात ते. वेळा म्हणतात, त्याच्यानंतर काळ्या समुद्राच्या पांढऱ्या. किनाऱ्याच्या ह्याला वेळा म्हणतात. हां, खूप शब्द पुष्कळ आहेत. शब्द असे सुंदर आहे. उक्त म्हणतात, उघडा ह्याला. आले भिंगरी होऊन एक पोपटी पिसोळे, त्याला पाहून हासले ऊन पानातले ओले. ओढा झुळू झुळू वाहे, ओढा झुळू झुळू वाहे, पाणी पारदर्शी काच, दिठी जावी तिथे दाट नाना कतरणीची पाच. आकाशाने धरेवर छत्री धरली पाऱ्याची, आकाशाने धरेवर छत्री धरली पाऱ्याची, कुठे गर्द पालवीत शीळ घोळते वाऱ्याची. आज फारा दिवसांनी कोंभ मुसळाला आले, आज फारा दिवसांनी कोंभ मुसळाला आले, माझ्या परागंदा जीवा पुन्हा माहेर मिळाले. आज फारा दिवसांनी कोंभ मुसळाला आले, माझ्या परागंदा जीवा पुन्हा माहेर मिळाले. सुनीता, मला वाटतं आपली आनंद यात्रा थोडा वेळ आपण पावसातून निघूया जरा. बोरखऱ्यांच्या कवितेत पाऊस श्रावणी. पाऊस श्रावणी हासला बाई, पाऊस श्रावणी हासला बाई, लेऊन जरतारी साज. पाऊस श्रावणी हासला बाई, लेऊन जरतारी साज. आपण होऊन साजण तसा अंगणी आला गे आज. आपाद भिजले, आपाद भिजले, आपाद लाजले, वाजले सुरूचे रान. पुढल्या लाटात मागल्या वाटात रंगास आले उधाण. वाळूत बैसल्या जागीच गेले लंघून सागर सात. दुपार असून सर्वांगी भोगिली माघाची चांदणी रात. दुपार असून सर्वांगी भोगिली माघाची चांदणी रात. नुरले अंगण, नुरले अंगण, नुरला साजण, नुरले मीही स्वतःत. कापूर तेवढा तेवत राही निवांत निळ्या जळात. कापूर तेवढा तेवत राही पाऊस श्रावणी हासला बाई. पाऊस श्रावणी हासला बाई,
कापूर तेवढा तेवत राही, कापूर तेवढा तेवत राही. घन लवला रे घन लवला रे घन लवला रे घन लवला रे क्षणभर श्रावण श्रवला रे घन लवला रे घन लवला रे जर तारांचा फुलून मांडव जर तारांचा फुलून मांडव अनल जीवींचा निवला रे घन लवला रे घन लवला रे चारा हिरवा हिरवा रे वर उदकाचा शिरवा रे मनातले सल रुजून आता मनातले सल रुजून आता त्याचा झाला मरवा रे घन लवला रे घन लवला रे हरखून जळ हे निवळे रे गगन उन्हाने उजळे रे आहा शहारून पुनश्च मी आहा शहारून पुनश्च मी पवन पिसोळे पिवळे रे घन लवला रे घन लवला रे क्षणभर श्रावण श्रवला रे घन लवला रे घन लवला रे. क्षितिजी आले भरते ग, क्षितिजी आले भरते ग, घनात कुंकुम खिरते ग, झाले अंबर झुलते झुंबर हवेत अत्तर तरते ग. क्षितिजी आले भरते ग, क्षितिजी आले भरते ग, घनात कुंकुम खिरते ग, झाले अंबर झुलते झुंबर हवेत अत्तर तरते ग. क्षितिजी आले भरते ग, लाजण झाली धरती ग, लाजण झाली धरती ग, साजण काठावरती ग. उन्हात पान मनात गान ओलावून थरथरते ग, क्षितिजी आले भरते ग. नाते आपुले नाते ग, होऊन ऋतुरस गाते ग, नाते आपुले नाते ग, होऊन ऋतुरस गाते ग. तृणात मोती जळात ज्योती लाविता आले परते ग, क्षितिजी आले भरते ग, क्षितिजी आले भरते ग, घनात कुंकुम खिरते ग, झाले अंबर झुलते झुंबर हवेत अत्तर तरते ग. क्षितिजी आले भरते ग. गडद निळे जलद भरून आले गडद निळे जलद भरून आले शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले. वा वा वा, वाऱ्याचं काय सुंदर वर्णन केलंय. शीतल तनु चपल चरण. वा. शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले गडद निळे जलद भरून आले शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले. दिन लंघुनी जायगिरी पद उमटे क्षितिजावरी पद्मराग वृष्टी होय माड भव्य नाले. गडद निळे जलद भरून आले. धुंद सजल हसित दिशा, धुंद सजल हसित दिशा, तृणपर्णी सज्ज तृषा, तृप्तीचे धनघनात बघुनी मन निवाले. गडद निळे जलद भरून आले. उतट बघुनी हरी करुणा हरित धरा हो गहना. उतट बघुनी हरी करुणा हरित धरा हो गहना. मंदाकिनी वरुणी धवल विहग वृंद डोले. गडद निळे जलद भरून आले. रजत नील ताम्र नील, रजत नील ताम्र नील, स्थिर पल जल पल सलील, हिरव्या तटी नावांचा कृष्ण मेळ खेळे. गडद निळे जलद भरून आले. मीन चमकुनी उसळे जलवलयी रव मिसळे. मीन चमकुनी उसळे जलवलयी रव मिसळे. नवथर रस रंग गहन करीती नयन ओले. गडद निळे जलद भरून आले. धूसर हो क्षितिज त्वरित, धूसर हो क्षितिज त्वरित, ढोरपती अचल चकित, तृण विसरुनी जवळील ते खिळवी गगनी डोळे. गडद निळे जलद भरून आले. गडद निळे टप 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 पडती थेंब, टप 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 पडती थेंब मनी वनीचे विझती डोंब. टप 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 पडती थेंब मनी वनीचे विझती डोंब. वत्सल ये वास भूमी आशीर्वच बोले. गडद निळे जलद भरून आले. गडद निळे जलद भरून आले. शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले. गडद निळे जलद भरून आले. गडद निळे जलद भरून आले. गडद निळे. एक हिवटीचा निळा, एक धुवटीचा निळा. एक हिवटीचा निळा, एक धुवटीचा निळा. हे दोन्ही कोकणीत फार सुंदर शब्द आहे. हिवटी म्हणजे दव, हिम, त्याची ती हिवटी झाली आणि धुमराचं धुवटीचा झाला. एक हिवटीचा निळा, दोन्ही निळ्या रंगाबद्दल आहे पहा. एक हिवटीचा निळा, एक धुवटीचा निळा. एक हिवटीचा निळा, एक धुवटीचा निळा, दूर डोंगरातला एक जरा त्यांच्याहून निळा. मोर पिसाच्या डोळ्याचा एक मखमाली निळा,
इंद्र निळा तला एक गोड राजबिंड निळा, विसावल्या सागराचा एक ओलसर निळा, आकाशाच्या घुमटाचा एक गोलसर निळा. गोल सर मिळावं. असे नाना गुणी निळे किती सांगू त्यांचे लळे, नाना गुणी निळे किती सांगू त्यांचे लळे, ज्यांच्यामुळे नित्य नवे घडे तुझे माझे डोळे. जिथे उगवे मावळे त्यांचा लावण्य सोहळा, असा कालिंदीच्या काठी एक इंदीवर निळा. नाना गुणी निळे किती सांगू त्यांचे लळे, ज्यांच्यामुळे नित्य नवे गडे तुझे माझे डोळे. जिथे उगवे मावळे त्यांचा लावण्य सोहळा, असा कालिंदीच्या काठी एक इंदीवर निळा. आपणही होऊ निळ्या, आपणही होऊ निळ्या, करू त्याशी अंगसंग. निळ्या झाल्या त्यांच्या संगे रंग खेळतो श्रीरंग, निळ्या झाल्या त्यांच्या संगे रंग खेळतो श्रीरंग. वा वा. मला वाटतं ह्या रंगवेड्या कवींना सुद्धा कोवळ्या गुलाबी रंगापेक्षा, तृप्त हिरव्या रंगापेक्षा, गूढ आकाशाचा, पाण्याचा, कृष्णाचा निळा रंग हा सगळ्यात अधिक मोहतो. अगदी ज्ञानी यांच्या राजापासून ते अत्याधुनिक कवी ग्रेसपर्यंतच्या अनेक मराठी कवींनी ह्या निळाईची वर्णनं काय सुंदर करून ठेवली आहेत. ज्ञानेश्वरांची विराणी आहे, निळी रजनी निळिये रजनी मोतिया सारणी, निळिये रजनी मोतिया सारणी, निळेपणी खाणी सापडली. मन तो निळिये गोविंदाचे सोये, विरहिणी पाहे वाटुली ऐसी. ज्ञानदेवी निळिये वाटुली गोविंदी, कृष्ण निळिये पदी ठाव झाला. वेधू वेधला निळा पाहे घन निळा, विरहिणी केवळा रंगरसने. ज्ञानदेव निळी हृदयी सावळी, प्रेम रसे कल्लोळी बुडी देणे. निळिये रजनी मोतिया सारणी, निळेपणी खाणी सापडली. वा, वा. तू ग्रेस कवींची म्हणाली ना, ग्रेसची. असे रंग आणि ढगांच्या किनारी, निळे ऊन लागे मला साजणी. निळे घाट माथे निळ्या राऊळांचे, निळाईत माझी भिजे पापणी. निळ्या शार मंदार पाऊल वाटा, धुक्याची निळी भूल लागे कुणा. तुला प्रार्थनांचे किती अर्घ्य वाहू, निळ्या अस्तकालीन नारायणा. निळे गार वारे जळाची शिराणी, निळ्या चंद्र ओवीत संध्या डुले. निळे दुःख चोचीत घेऊन आली, निळ्या पाखरांची निळी पाऊले. निळे दुःख चोचीत घेऊन आली, निळ्या पाखरांची निळी पाऊले. रंग म्हटलं की आपण चित्रकलेच्या विश्वात शिरलो. बोरकरांना चित्रकलेची अतिशय आवड होती, एवढंच नाही तर चित्रकाराचा हातही त्यांना लाभलेला होता. पण त्यांनी कुंचल्याऐवजी लेखणीशी सलगी अधिक केली आणि शब्दांनी चित्र रंगवली. असंच एक त्यांचं चित्रवीणा नावाचं अतिशय सुंदर चित्र आहे पहा. निळ्या जळावर कमान काळी, कुठे दुधावर आली शेते. थंडाव्याची कारंजीशी, कुठे गर्द बांबूंची बेटे. वा वा, बांबूची बेट थंडाव्याची कारंजी म्हटलं. थंडाव्याची कारंजीशी, कुठे गर्द बांबूंची बेटे. जिकडे तिकडे गवत बागडे, जिकडे तिकडे गवत बागडे. कुठे भिंतीच्या चढे कडेवर, ती म्हातारी थरथर कापे. सुखा सवे होऊनी अनावर. काय सुंदर आहे. त्या भिंतीला आजी केलेलं आहे त्यांनी अगदी आपल्या ह्याच्यावर, आणि ते गवत असं चढल्याबरोबर कापायला लागले आनंदाने. जिकडे तिकडे गवत बागडे, कुठे भिंतीच्या चढे कडेवर. ती म्हातारी थरथर कापे, सुखा सवे होऊनी अनावर. तारा मधला पतंग कोठे, भुलून गेला गगनमंडला. फणा डोलवित झोंबू पाहे, अस्तरवीच्या कवचकुंडला. उंचवट्यावर म्हशी गोठल्या तसेच, म्हशी गोठल्या तसेच कोठे कातळ काळे. वर्ख तृप्तीचा पानोपानी, बघून झाले ओले ओले.
कोठे तुटल्या लाल कड्यावर चपळ धीट बकरीची पोरे, एक त्यातले लुचे आईला सटीन कांती गोरे गोरे. सटीन कांती म्हणजे सॅटिनच्या कांती, सटीन कांती ग. संस्कृत समाज संधी करून टाकायचं. फूल पाखरी फूल थव्यावर कुठे सांडली कुंकुम टिंबे, वा. आरस पाणी पाण्यावरती तरत्या बगळ्यांची प्रतिबिंबे. कुठे आवळीवरी कावळा मावळतीचा शकून सांगे, कुठे आवळीवरी कावळा मावळतीचा शकून सांगे, पूर्वेला राऊळ इंद्राचे कोरीव संगमरवरी रंगे. घाटामध्ये शिरली गाडी, घाटामध्ये शिरली गाडी आणि रात्रीचा पडला पडदा. पण चित्रांची विचित्र वीणा, चित्रांची विचित्र वीणा अजून करते दिडदा दिडदा, अजून करते दिडदा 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 दिडदा. आता हे दुसरं शब्दचित्र बघा. हळद लावणी आले ऊन, हळद लावणी आले ऊन, कुंकुमाक्षता फुलामधून झाडामधून झडे चौघडा, घुमते पाणी लागून धून. नाचून मिटली श्रावणधार, नाचून मिटली श्रावणधार, शीतळ पाऱ्या परिस दुपार, निळीतुनी हिरव्यात भुरळली पिवळी सोन पिसोळी चार. वा वा. निळीतुनी हिरव्यात भुरळली पिवळी सोन पिसोळी चार. उभार साळी भरून दूध हवेत सजणी कापूर ऊद, उभार साळी भरून दूध हवेत सजणी कापूर ऊद. शेरवडाच्या ढवळ्या पाणी उधळे ऋतूचे लक्ष बिरुद. लावण्याचा लागुनी बाण तृप्तीलाही फुटे तहान, मला खोऊ दे तुझ्या कुंतली एकच यातील पान लहान. मला खोऊ दे तुझ्या कुंतली एकच यातील पान लहान. वा. पुढली म्हण. तव नयनाचे दल हलले ग, पानावरच्या दवबिंदू परी जग सगळे डळमळले ग. हे नयनाचे दल म्हणजे पापणी का शस्त्रसज्ज सेनादल? हं? सेनादलच. तव नयनाचे दल हलले ग, पानावरच्या दवबिंदू परी जग सगळे डळमळले ग. तव नयनाचे दल हलले ग. तारे गळले वारे ढळले दिग्गज पंचाननसे वळले, गिरी ढासळले सुर कोसळले ऋषी मुनी योगी चळले ग. तव नयनाचे दल हलले ग. ऋतुचक्राचे आस उडाले, ऋतुचक्राचे आस उडाले, आकाशातून शब्द निघाले, आवर आवर आपुले भाले, मीन जळी तळमळले ग. तव नयनाचे दल हलले ग. हृदयी माझ्या चकमक झडली, हृदयी माझ्या चकमक झडली, नजर तुझी धरणीला जडली, दो हृदयांची किमया जडली, पुनरपी जग सावरले ग. तव नयनाचे दल हलले. ही शेवटी जी दो हृदयाची किमया वगैरे तहाची बोलणी झाली, ती सुद्धा मला वाटतं पुनरपी जग सावरावं ह्या विशुद्ध हेतूनच असणार नाही का? नाही नाही असं काय नाही. असं हं? मला नाही वाटत. बोरकर असल्या प्रेमाच्या बाबतीमध्ये कधी ओशाळवाणा चेहऱ्याने गेलेले नाही. त्यांनी स्वतःबद्दल म्हटलेलं आहे की मी रंगवतीचा भुलवा, मी रंगवतीचा भुलवा, मी गंधवतीचा फुलवा, मी शब्दवतीचा झुलवा तुझं बाहत असे. वा. ते स्वतः टेलिफोन घेतला तरी आय एम पोएट बोरकर स्पीकिंग असं सांगायचं. माहिती, मी रंगवतीचा भुलवा, मी गंधवतीचा फुलवा, मी शब्दवतीचा झुलवा तुझं बाहत असे. मी प्रणय कळेचे हासू, मी कणव कळेचे आसू, मी प्रणय कळेचे हासू, मी कणव कळेचे आसू, का खोट्या विनये बासू सुख वाहत असे. मी काच तळीचा पारा आकळीतो पारा वारा, मी काच तळीचा पारा आकळीतो पारा वारा, ओंजळीत फुलत्या तारा नित पाहत असे, ओंजळीत फुलत्या तारा नित पाहत असे. ये बिंबू निघे लवलाही, ये बिंबू निघे लवलाही, माझा न भरवसा काही, भरतीच्या धुंद प्रवाही मी पोहत असे. मी रंगवतीचा भुलवा, मी गंधवतीचा फुलवा, मी शब्दवतीचा झुलवा तुझं बाहत असे. वा. फांदीसारखी झुकते सांगते. हा आता आणखी एक जरा वेगळाच मूड आहे. निराळा मूड आहे जरा बघ. फांदीसारखी झुकते सांज, फांदीसारखी झुकते सांज,
जांभळासारखे पिकती ढग, हवेत गारवा जड होऊन पेंगुळ पांगुळ होते जग. गगन भरल्या आठवणींचे गर्द झाडीत शिरतीत हवे, गगन भरल्या आठवणींचे गर्द झाडीत शिरतीत हवे. ओला काळोख आळत येतो उगत्या झाकत्या काजव्यांसवे. अशा वेळी दूरचा दिवा जवळ येतो पाण्यावरून, वारा तारा छेडीत घुमतो उदास उदास सूर भरून. डोळ्यामध्ये जमते पाणी कशासाठी कळत नाही. ऊर भरल्या उसाशाला कुठेच वाट मिळत नाही. पण हा काही बोरकरांचा नेहमीचा मूड नाही आहे. त्यांचा नेहमीचा मूड म्हणजे वाटे गेला रंग उधळुनी इथेच विश्वंभर, वाटे गेला रंग उधळुनी इथेच विश्वंभर, त्यात न्हाऊनी स्वरूप बघतो जळात औदुंबर. तलम रेशमा परिसळसळते गगन जांभळे निळे, तलम रेशमा परिसळसळते गगन जांभळे निळे. ढगाढगातून भुवन वेलीची फुलली भिजली फुले, ढगाढगातून भुवन वेलीची फुलली भिजली फुले. कमान पडकी आजच झाली इंद्राचे तोरण, कमान पडकी आजच झाली इंद्राचे तोरण. कुणग्या कुणग्या मधून सांडले गोपींचे पैंजण. त्या पिवळ्या धान्याला त्यांनी गोपींचे पैंजण करून टाकले. कुणग्या कुणग्या मधून सांडले गोपींचे पैंजण. जलवंतीच्या ओठावरचा लाल जाहला विडा, अश्विन कन्यांचा चमचमला पानोपानी सडा. कुबजे परिकुणी झाड वाकडे खिळून राहिले खडे, तसेच घेऊन तळहातावर गंधपात्र कोरडे. हा सुंदर. त्या तळ्याच्या काठावर कुबजे परिकुणी झाड वाकडे खिळून राहिले खडे, तसेच घेऊन तळहातावर गंधपात्र कोरडे. त्या फांदीला फुलं आलेली नव्हती, गंधपात्र कोरडे. निवडुंगाच्या फणाफणावर तरारली माणके, त्या फड्या निवडुंगाचे दोन लाल असायचे बघा. निवडुंगाच्या फणाफणावर तरारली माणके, सहज गवसले जे मज झाले इतुके दिन पारखे. दूर असूनही दर्पणात मज दिसला विश्वंभर, बघता बघता मीही झालो वेडा औदुंबर. वाटे गेला रंग उधळुनी इथेच विश्वंभर, त्यात न्हाऊनी स्वरूप बघतो जळात औदुंबर. हा पाण्यात रूप बघणारा बोरकरांचा औदुंबर. झाकळुनी जळगोड काळीमा पसरे लाटावर, पाय टाकुनी जळात बसला असला बालकवींचा औदुंबर. कुठे सळसळणारा पिंपळ, शेकडो पारंब्याने पुन्हा जमिनीच्याच पोटात शिरू पाहणारा वड, एखादं डेरेदार आंब्याचं झाड, इतरांना काटेरी पण बकरीला मात्र मायेने पाला खायला देऊन कोड्यात टाकणारी बाभूळ, इतका उंच चढून तिथून हसत आकाशाशी हितगुज करणारा एखादा माड. ही झाडं म्हणजे एक प्रकारचं गूढच आहे. बोरकरांच्या डोळ्यांना हे झाडांचं गूढ कसं दिसलं पहा. झाड गूढ, झाड गूढ, झाड गूढ, ओल्या प्रकाशाची चूड. गार गार पारा गाळी स्वप्न रंगांचे गारूड, स्वप्न रंगांचे गारूड. झाड गूढ, झाड पाताळ फोडिते, झाड आकाश वेढिते, झाड पाताळ फोडिते, झाड आकाश वेढिते. ताळ मूळ संसाराचे गाठी गाठीत जोडिते. झाड वाकडे तिकडे, झाड वाकडे तिकडे, छेडी फांद्यांची लाकडे. वीज थिजवून पोटी वारी मेघांचे साकडे. झाड स्वच्छंदी आनंदी, झाड स्वच्छंदी आनंदी, सुखे होय जायबंदी. घावा घावातून गाळी फुले ज्वाळांची जास्वंदी. झाड स्वच्छंदी आनंदी, सुखे होय गायबंदी, सुखे होय जायबंदी. झाड माझे वेडे पिसे, झाड माझे वेडे पिसे, उन्ही जळताना हसे. रुसे धो धो पावसात, चांदण्यात मुसमुसे. झाड माझे वेडे पिसे, वेडे झोपेत चालते, अर्ध्या स्वप्नात बोलते. गिळोन या जागेपण उभे आहे तो वाढते. झाड माझे वेडे पिसे, झाड माझे वेडे पिसे, उन्ही जळताना हसे. रुसे धो धो पावसात,
चांदण्यात मुसमुसे झाड गूढ झाड गूढ झाड गूढ झाड गूढ. नुसतं झाडच का गूढ आहे? जीवनात अशी अनेक गूढं उभी राहतात. आता पहा, सगळा निसर्ग प्रसन्न आहे, वातावरण अतिशय चांगलं आहे, अशा वेळेला अबोल झालेली प्रेयसी हे देखीलच गूढच आहे. तिला उद्देशून बोरकर म्हणतात की अगं पहा तरी, आल्या टपोरून जाई ओढा निळे गीत गाई चित्रपंखी पिसोळ्यांना तुंबा चुंबा याची घाई. आल्या टपोरून जाई ओढा निळे गीत गाई चित्रपंखी पिसोळ्यांना तुंबा चुंबा याची घाई. तृप्त लावण्याचा ऋतू जातो पाणी फुली उतू. तृप्त लावण्याचा ऋतू जातो पाणी फुली उतू. पाखरांच्या वेलांट्यानी केला आधांतरी सेतू. पाखरांच्या वेलांट्यानी केला आधांतरी सेतू. भुकेल्यांची कामधेनू धरा लागे दाणे गुणू. भुकेल्यांची कामधेनू धरा लागे दाणे गुणू. विणू पाहतो श्रीरंग आकाशात इंद्रधनू. माझ्या मूकस्तंभ राणी कागे डोळा असे पाणी. माझ्या मूकस्तंभ राणी कागे डोळा असे पाणी. पहा प्राजक्ती नहात आला श्रावणांगणी. पहा प्राजक्ती नहात आला श्रावणांगणी. माझे सुख मोठे सुख मोठे ठेवू कळे ना कोठे. माझे सुख मोठे उरी उगवला आत्मसुधाकर जनी चांदणे दाटे. बाग बहरले जिकडे तिकडे बोथट झाले काटे. माझे सुख मोठे सुख मोठे सुख मोठे ठेवू कळे ना कोठे. माझे सुख मोठे छाये सममज गमले खोटे. छाये सममज गमले खोटे सत्यचिते उफराटे. रसलंपटमी रसलंपटमी तरी मज अवचित गोसावी पण भेटे. बाग बहरले जिकडे तिकडे बोथट झाले काटे. माझे सुख मोठे वाट उजळली चिरयात्रेची भिडली रात्र पहाटे. आटे आता तृष्णा वाटे त्रिभुवन मनी कोण दाटे. माझे सुख मोठे सुख मोठे सुख मोठे ठेवू कळे ना कोठे. माझे सुख मोठे रसलंपट मी तरी मज अवचित गोसावी पण भेटे. माझे सुख मोठे. गोसावीपण भेट. ह्या गोसावीपणाचं बोरकरांना विलक्षण आकर्षण होतं. त्यांच्या कवितातून त्यांनी हा अलख निरंजन जागवलेला पुष्कळ ठिकाणी आपल्याला आढळतो. संत सोयरोबानाथांच्या तत्त्वज्ञानाचा त्यांच्या मनावरती खूप खोल परिणाम होता. त्याच्यातूनच त्यांना एका विलक्षण अशा सगळ्या एकात्मतेची अनुभूती येत असे. आणि अशाच भावावस्थेत लिहिलेली आणखी एक कविता आहे. आयुष्याच्या अखेरीला लिहिलेल्या कवितातली ही शेवटून दुसरी कविता आहे. त्यानंतर आणखी एक कविता लिहिली आणि बोरकर गेले. ही सुद्धा कविता पहा. गीत तुझे गाता गाता मीच गीत झालो. गीत तुझे गाता गाता मीच गीत झालो. प्रीत तुझी ध्याता ध्याता मीच प्रीत झालो. हा अगदी वेदांतातला विचार आहे आपला. वेदांती लोकांचं एक अतिशय लाडकं उदाहरण असतं की समुद्र किनाऱ्यावर एक लहानशी मिठाची बाहुली उभी राहिली होती आणि समुद्राकडे बघताना म्हणायची केवढा हा समुद्र, अरे बापरे, त्याच्याकडे कसं बघायचं, काय करायचं, अशा चिंतेत होती. त्या चिंतेतच चालत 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 ती समुद्रात गेली आणि पाण्यात एकरूप झाली आणि पटकन म्हणाली समुद्र समुद्र काय माझ्या एवढंच तर आहे म्हणे. आहे का? ही जी एकरूपता अवघीभूते साम्य आली आहे तीच या कवितेत आहे. गीत तुझे गाता गाता मीच गीत झालो. प्रीत तुझी ध्याता ध्याता मीच प्रीत झालो. रूप तुझे स्मरता स्मरता चांदण्यात न्हालो. नाम तुझे जपता जपता मी तुलाच प्यालो. नाम तुझे जपता जपता मी तुलाच प्यालो. लागलो न भोगा मागे वा तयास भ्यालो. लागलो न भोगा मागे वा तयास भ्यालो. हाक जागृतीची येता त्यातून निघालो. हाक जागृतीची येता त्यातून निघालो. असा धुंद गोसावी मी ना कुणा कळालो. असा धुंद गोसावी मी ना कुणा कळालो. तरी तुझ्या ज्योतिस्पर्शा भाळलो मिळालो. ऐस तू खुशाल कुठेही मी तुडुंब झालो. ऐस तू खुशाल कुठेही मी तुडुंब झालो. ते मर्ढेकरांच्या या गंगेमध्ये गगन वितळले मधली ओळ आठवली. असचिल जेथे तिथे राहा तू हा इथला मज पुरे भवारा. ऐस तू खुशाल कुठेही मी तुडुंब झालो. अविश्रांत हिंडुनी अंती मी निवांत झालो. गीत तुझे गाता गाता मीच गीत झालो. प्रीत तुझी ध्याता ध्याता मीच प्रीत झालो. क्षितिज म्हण क्षितिज. क्षितिज वर्षे मागे फिरत असतात. क्षितिज मात्र पुढेच जाते. क्षितिज मात्र पुढेच जाते. त्याचे माझे नाते असे वेल माझी आभाळ नाते. फुलात त्याचे रंग चिंब
फुलात त्याचे रंग चिंब गंध गंध होते माती, आनंदाला पंख फुटून अंगभर त्यांचीच पाती. आहा. वारे वळतात मोर होऊन मेघ चढतात, वारे वळतात मोर होऊन मेघ चढतात अमृत पिऊन, काळ्या पांढऱ्या वेळा फुलतात फुलपाखरी वस्त्रे लिहून. उत्सव असा उरात दाटून फुली असा फुटून येतो, नक्षत्रांचे विराट मोहळ उत्तर रात्री कवेत घेतो. तुला कसं कळत नाही, तुला कसे कळत नाही, फुलत्या वेलीस वय नाही. क्षितिज ज्याचे थांबले नाही त्याला कसलेच भय नाही, त्याला कसलाच क्षय नाही. क्षितिज ज्याचे थांबले नाही त्याला कसलेच भय नाही. अशाच उत्कटतेने बोरकरांनी एक आवाहन केलेलं आहे. काय सुंदर आहे पहा. अरे कुणासाठी तरी यारे यारे मोडून फळांनी, कुणासाठी तरी यारे यारे मोडून फळांनी, कुणासाठी तरी झुका झुका झडून फुलांनी, कुणासाठी तरी यारे गाढ भरून सुखांनी, कुणासाठी तरी गारे मुक्त सहस्र मुखांनी. पसरून पाळेमुळे धरा धरित्रीचा तळ, पसरून पाळेमुळे धरा धरित्रीचा तळ, पानोपानी खेळ वारे तिच्या कुसव्याचे जळ. वा वा वा. पानोपानी खेळ वारे तिच्या कुसव्याचे जळ. म्हणजे भूमीचे मार्दव सांगे कोंभांची लवलव. ज्ञानेश्वरांनी म्हटले ना, की पानोपानी खेळ वारे तिच्या कुसव्याचे जळ. भुजा बाहुनी कवळा सर्व स्वैर धावणारे वारे, भुजा बाहुनी कवळा स्वैर धावणारे वारे, लक्ष हिरव्या डोळ्यात रात्री बिंब वारे तारे. वारे असे अलौकिक लोकी येथल्या अश्वत्थ, वारे असे अलौकिक लोकी येथल्या अश्वत्थ, कंप भोगा शाखा पर्णी मुळी राहून तटस्थ, कंप भोगा शाखा पर्णी मुळी राहून तटस्थ. हवा पावसाळी जरा रात्र काळी, ढगा आडचा चंद्र थोडा फिका, दिवे दूर काही धुक्याच्या प्रवाही, जळी फूल कोणी लुळा मोडका. कुठे दाट खोपी उभे माड झोपी, पथी झावळांच्या खुळ्या सावळ्या, कुठे सर्द वारा जरा गर्द खारा, जीवा स्पर्शुनी त्याही भांबावल्या. कुठे दाट खोपी उभे माड झोपी, पथी झावळांच्या खुळ्या सावळ्या, कुठे सर्द वारा जरा गर्द खारा, जीवा स्पर्शुनी त्याही भांबावल्या. कुणी बांग देतो कुणी वेध घेतो, अकस्मात तेजाळती काजवे, सुखाच्या तळाशी किती दुःख राशी, उरी कारणा वीणही कालवे. सुखाच्या तळाशी किती दुःख राशी, उरी कारणा वीणही कालवे. नदी आज जागी उदासी अभागी, अजूनी ये नीज या सागरा, हवा पावसाळी जरा रात्र काळी, हिची आगळी आज काही तऱ्हा, हिची आगळी आज काही तऱ्हा. वा वा. तशीच सुखा नाही चव, निराळाच मूड मधल्या कविता आहे पहा. सुखा नाही चव, सुखा नाही चव लव वठलेली आहे, दुःखा नाही भार धार बोथटली आहे. सुखा नाही चव लव वठलेली आहे, दुःखा नाही भार धार बोथटली आहे. ओसरला गंध, ओसरला गंध वारा पडलेला आहे, झाड बंद आता पाला झडलेला आहे. हवेमध्ये कुंद छंद गोठलेला आहे, पावसाचा थेंब वाटे आत वाटप आहे, पावसाचा थेंब वाटे आत वाटप आहे. सुखा नाही चव लव वठलेली आहे, दुःखा नाही भार धार बोथटली आहे. 25 वर्षापूर्वी बोरकरांनी लिहिलेली ही कविता आहे. वाढत्या सांज वेळे नये ग पाण्या जाऊ, वाढत्या सांज वेळे नये ग पाण्या जाऊ, भरल्या कळशीला वेढी ती शनी राहू. वाढत्या सांज वेळे नये ग पाण्या जाऊ, ढळते कासवशी पायींची जड शिळा, बुजून पंचप्राण कंठात होती गोळा. पाण्याने भिजे कटी घामाने भिजे चोळी, भाळीचे भोळे कुंकू भिवून आसू गाडी.
पेरीत गंध वेडे चेटूक करी वारा, अंगात यक्ष कोणी छेडी तो लक्ष तारा. पुरीले तुळशीत होते ग स्वप्न जागे, वैरीण पाय वाट ओढीते पाय मागे. काळोखी चपापून काढीते फणा शंका, स्वप्नींचा राजपुत्र वारीत येतो पंखा. पंख्याने होते लाही, पाण्याने होते आग, पंख्याने होते लाही. नाही ग कधी होत जीव हा उतराई, फुटतो बाई घडा. फुटतो बाई घडा, संसारा जातो तडा. ओखटी वेळ मोठी, सोड हा छंद वेडा. वाढत्या सांज वेळे नये ग पाण्या जाऊ, भरल्या कळशीला वेढी ती शनी राहू. वाढत्या सांज वेळे नये ग पाण्या जाऊ, नये ग पाण्या. याच काळामध्ये बोरकरांनी एक फार मोठा संकल्प सोडला होता, महात्मायन हे महाकाव्य लिहिण्याचा. दुर्दैवाने ते पुरं झालं नाही. बोरकरांच्यावरती ज्ञानेश्वरीचा संस्कार अतिशय मोठा, ज्ञानेश्वरांच्यावरती त्यांची अतिशय मोठी श्रद्धाही होती. आणि तशाच ओवीमध्ये हे महात्मायन लिहिण्याचा त्यांचा संकल्प होता. त्यातलं मंगलाचरण पहा, त्यांनी ज्ञानेश्वरांनाच वंदन केलेलं आहे. त्यात ते म्हणतात, दिवसा चंद्रमे रात्रौ रवी, ग्रीष्मी मलया निरजान्हवी, संकटी स्वयेची ज्वाला हवी, सदैव सर्वा वरदाते. या माझी सान असून थोर, अमृतानुभवी ज्ञानेश्वर, मूळ होवोनी रखुमावर, जेणे आणिला मोहरा. वेद वदविले रेड्यामुखी, भिंतीसी करविली पायकी, तयासी माझी नालायकी, व्हावी कैसी जड सांगा. तेणे घडविले मध्यान्ह स्नान, चक्रतीर्थांचे कूर्म दर्शन, संकल्पाशी पसायदान दिधले बुकया तुळशीचे. त्याची या चरणी ठेविता माथा, तोची जाहला अधिष्ठाता. अंगी फुलून आला गाथा, त्याचे कारण तोची जाणे. त्याची भाषा त्याची ओवी, त्याची भाषा त्याची ओवी, गुरुकृपेने मज बोलवी. विस्मयी पाडी थोरली चवी, ती मी माझी कशी म्हणू. वेदश्रुती प्रभूचे घोरणे, वेदश्रुती प्रभूचे घोरणे, गीता जागृतीचे बोलणे. मनुष्याकारीचे चालणे, ते हे जाणा महात्मायन. याचे करून उद्गायन, रचित आहे एक सोपान. जीवित व्हावे पाया भरण, कळस होईल केव्हा तरी. करुणी माझा पाय चिरा, पुनश्चया हो ज्ञानेश्वरा. आरंभिल्या ह्या हरिमंदिरा, गुढी लावा पूर्णतेची. दुर्दैवाने ही गुढी काही लागलीच नाही शेवटपर्यंत. त्याच्या आधीच बोरकर गेले. कळत जाते तसे, कळत जाते तसे, कशी जवळचीही होतात दूर. कळत जाते तसे, कशी जवळचीही होतात दूर. जुने शब्द सुने होऊन, वाचतात कसे बद्ध निसूर. कळत जाते तसे, कसे ऊन पाण्यात खिरून जाते. वाकुड सावल्यात वाट चुकून, चांदणे कसे झुरून जाते. चांदणे कसे झुरून जाते. कळत जाते तसे, कशा मूर्ती साऱ्या झिजून जातात. मूर्ती साऱ्या झिजून जातात. डोळ्यामधले स्नेह थिजून, ज्योती कशा विझून जातात. कळत जाते तसे, कशी झाडे पाखरे जीव लावतात. कळत जाते तसे, कशी झाडे पाखरे जीव लावतात. शब्द सारे सरून, कसे तळ्यामध्येच पेंगू लागतात. कळत जाते तसे, कशा दूरच्या घंटा ऐकू येतात. दूरच्या घंटा ऐकू येतात. दूरचे रंग, दूरचे गंध, प्राण कसा वेधून घेतात. कळत जाते तसे, कळत जाते तसे, का रे एकटा एकटा होतो जीव. राग रोष सरून, कशी आपलीच आपणास येते कीव. आपलीच आपणास येते कीव. आपलीच
आठ जुलै 84ला बोरकर गेले. गेल्या इतक्या वर्षांच्या काळात आम्ही कितीदा भेटलो त्याला काही हिशोबच नाही. आमच्या घरी, कधी त्यांच्या घरी, कधी आणखी कुठे. जेव्हा जेव्हा त्यांची भेट होई तेव्हा तेव्हा त्यांनी कविता ऐकवली नाही असं कधी झालंच नाही. जूनच्या 21 तारखेला पुण्याला त्यांच्या घरी, म्हणजे त्यांच्या थोरल्या मुलीकडे जिथे ते उतरत असत तिथे त्यांना आम्ही भेटायला गेलो होतो. नुकत्याच झालेल्या डोळ्याच्या ऑपरेशनमधून ते बरे होऊन 7-8 दिवसात गोव्याला जायचे होते. त्या भेटीतही त्यांनी आम्हाला काही नव्या कविता वाचून दाखवल्या. डोळ्याचं ऑपरेशन ठरलं तेव्हा त्यांच्या डोक्यात शंका आली, समजा हे ऑपरेशन यशस्वी झालं नाही तर काय, सगळा अंधार. म्हणाले, क्षणभर चरकलो, पण लगेच डोक्यात विचार आला, या अंधाराला एवढं घाबरायचं काय कारण. मी आकार घेतला तेव्हा 9 महिने 9 दिवस आईच्या गर्भात अंधारातच होतो. मृत्यूनंतर देखील सगळा अंधारच. आणि ह्या एवढ्याशा आयुष्यात सुद्धा जवळजवळ निम्मा वेळ झोपेत जातो तेव्हा देखील अंधारच आपला सोबती असतो. मग अशा ह्या अंधाराला घाबरायचं कशासाठी. मग मी तमस्तोत्रच लिहिलं. ही त्यांची शेवटची कविता त्यांनी त्या भेटीत आम्हाला वाचून दाखवली, तमस्तोत्र. बोरकरांच्या तोंडून त्यांच्या आयुष्यात मी ऐकलेली ही शेवटली कविता तमस्तोत्र. ही त्यांची माझी भेट जेव्हा झाली 50 वर्षापूर्वी, त्यावेळेला त्यांनी पहिल्यांदा ऐकवलं होतं ते तेजोदेवतेला आव्हान ऐकवलं होतं, चपल तुझे चरण दरा या घरी शिराळ. आणि आयुष्याच्या शेवटल्या दिवशी भेटीच्या आमच्या त्यांनी हे तमस्तोत्र ऐकवलं. हा सुद्धा एक योगा चमत्कारिक आहे. ते म्हणतात, ओ नमः श्री भगवंतमा प्रकाशजनका पुरुषोत्तमा, तुझिया महिम्या नाही सीमा, उपमा शब्द सर्व थिटे. बापा तुझिया ओटी पोटी, तारामंडले असंख्य कोटी, ज्योतिष कमळे अति चोखटी, गोमटी लावण्य भांडारे. त्यांचीच ही आदिमज्योती, अमृतनामे बोलती श्रुती, ती तू पेरून गर्भस्थिती, निवांती मज जोजविले. तिजमुळेच उघडिता डोळे, त्यांनी कवळिले ब्रह्मांड सगळे. राहिले ते त्याही वेगळे, तेही पाहिले अंतर्दृष्टी. अति पाहून शिणता दिठी, अति पाहून शिणता दिठी, तूच त्या ते लाविली ताटी. निज कणवेची घालोन मिठी, क्षीण शेवटी वारिले. ऐसा गा तू दातारू, निजानंदाचे आवारू. मृत्यू होवो नि माझा भारू, सारोद्दारू वाहिलासी. आता दृष्टी जाहली क्षीण, म्हणून तुझी या चरणी लीन. आलिंगोनी मज नवीन, सुवर्ण दृष्टी दे बापा. आणि ही कशाला, तर जे जे काही पाहीन नवे, त्या अंतर्दृष्टीने जे जे काही पाहीन नवे, ते ते सर्व गायीन भावे. प्रसाद मानून तुझ्याच नावे, सर्वात्मभावे समर्पिन. आणि मग 1 जुलैला त्यांच्या जावयांचा फोन आला, आबांना जरा बरं नाही आहे. मी लगेच त्यांना भेटायला गेले. त्यांना बरं वाटावं म्हणून कवितेचाच विषय काढला. म्हटलं, PL वरची डॉक्युमेंटरी अजून तुम्हाला पाहायला मिळालेली नाही, त्यात तुम्ही कविता म्हटली आहे तो भाग काय छान झाला आहे. समुद्र बिलोरी आयना, सृष्टीला 5वा महिना. ते एकदम उत्तेजित झाले. म्हणाले, वा काय छान ओळी आहेत ग, कुणाची कविता ही. म्हटलं, असं काय म्हणता, तुमची दुसऱ्या कोणाची. ते लगेच म्हणायला लागले, समुद्र बिलोरी आयना, सृष्टीला 5वा महिना. समुद्र बिलोरी आयना, सृष्टीला 5वा महिना. पुढल्या ओळी त्यांना आठवेनात आणि त्या क्षणी त्या मलाही आठवेनात. ते अस्वस्थ होऊन त्याच ओळी पुन्हा म्हणायला लागले तेव्हा त्यांच्या मुलीने त्यांची पुस्तकं आणून माझ्या पुढ्यात टाकली आणि ती कविता काढून मी त्यांना वाचून दाखवली. लागोपाठ त्यांच्या मुलीनी जावयानेही त्यांना ती कविता वाचून दाखवली, म्हणून दाखवली. आमच्याबरोबर तेही म्हणायला लागले, समुद्र बिलोरी आयना, सृष्टीला 5वा महिना.
वाकले झाडांचे माथे पाण्यात चांदडे न्हाते. आणि अशी कविता म्हणता म्हणताच त्यांची शुद्ध गेली. ती पुन्हा आलीच नाही म्हणायला हरकत नाही. म्हणजे ह्या जगाचा त्यांनी निरोप घेतला तो सुद्धा कविता म्हणत म्हणतच. समुद्र बिलोरी आयना सृष्टीला पाचवा समुद्र बिलोरी ऐना सृष्टीला पाचवा महिना. वाकले माडांचे माथे चांदणे पाण्यात न्हाते. आकाश दिवे लावित आली कार्तिक नवमीची रैना. समुद्र बिलोरी ऐना सृष्टीला पाचवा महिना. कटीस अंजिरी नेसू गालात मिश्किल हसू. मयूर पंखी मधुर डंखी उडाली गोरटी मैना. समुद्र बिलोरी ऐना सृष्टीला पाचवा महिना. लावण्य जातसे उतू वायाच चालला ऋतू. लावण्य जातसे उतू वायाच चालला ऋतू. अशाच वेळी गेलीस का तू करून जीवाची दैना. समुद्र बिलोरी ऐना सृष्टीला पाचवा महिना. समुद्र बिलोरी ऐना सृष्टीला पाचवा महिना. रविवारचा होता. पुढल्या रविवारी बोरकर गेले. ते 8 दिवस ते हॉस्पिटलमध्ये होते. त्या 7-8 दिवसात त्यांच्या प्रकृतीत सारखे चढउतार होत होते. एकदा वाटायचं आता ह्याच्यातून हे पुरे बरे होणार, तर एकदा वाटायचं हाच बहुतेक यांचा शेवटचा क्षण ठरणार. अशा चढउताराच्या अवस्थेत मी त्यांना जेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा त्यांचीच एक कविता सारखी माझ्या डोक्यात घुमत राहिली होती. येते वारे जाते वारे. येते वारे जाते वारे पान पान गळते आहे. येते वारे जाते वारे पान पान गळते आहे. आला पूर गेला पूर पाळ पाळ ढळते आहे. निळा मेघ सोनरेघ. निळा मेघ सोनरेघ वर्ख थोडा झडतो आहे. टाचा घाशी प्रकाशाचा घोडा थोडा अडतो आहे. रुखे सुके मुके झाड जराशाने पडणार आहे. सुके रुखे मुके झाड जराशाने पडणार आहे. उजळीत घाट धवळीत काठ वरची वाट चढणार आहे. वरची वाट चढणार आहे. वरची वाट चढणार आहे. 15 वर्षापूर्वी बोरकरांनी एक कविता लिहिलेली आहे. मी विझल्यावर. मी विझल्यावर त्या राखेवर. मी विझल्यावर त्या राखेवर नित्याच्या जनरीतीप्रमाणे विस्मरणाचे थंड काजळी उठेल थडगे केविलवाणे. मी विझल्यावर त्या राखेवर नित्याच्या जनरीतीप्रमाणे विस्मरणाचे थंड काजळी उठेल थडगे केविलवाणे. मी विझल्यावर त्या राखेवर पण कवण्या अवसेच्या रात्री. कवण्या अवसेच्या रात्री धुडीत विखुरल्या कविता माझ्या धरतील चंद्रफुलांची छत्री. कविता माझ्या धरतील चंद्रफुलांची छत्री. ही अजब छत्री उघडणाऱ्या रसिकाला आतून ही छत्री जरी चंद्रफुलांची दिसली तरी मला खात्री आहे की वरती ज्या सरी पडत असतील त्या कवितांच्या ओळी बोरकरांच्याच असणार. त्याच्यामध्ये सरीवर सरी सरीवर सरीच पडत असणार त्याच्यावरती. सरीवर सरी आल्या ग. सरीवर सरी आल्या ग. सचैल गोपी न्हाल्या ग. सरीवर सरी आल्या ग. सचैल गोपी न्हाल्या ग. गोपी झाल्या भिजुनी चिंब थरथर कापती कदंब निंब. घनामनातून टाळ मृदंग तनूत वाजवी चाळ अनंग. पाने पिटिती टाळ्या ग. सरीवर सरी आल्या ग. सचैल गोपी न्हाल्या ग. सरीवर सरी आल्या ग. सचैल गोपी न्हाल्या ग. गोपी झाल्या भिजुनी चिंब थरथर कापती कदंबलिम. घनामनातून टाळ मृदंग तनूत वाजवी चाळ अनंग.
पाने पिटती टाळ्या ग सरीवर सरी आल्या ग सरीवर सरी आल्या ग सचैल गोपी न्हाल्या ग मल्हाराची जळात धून वीज नाचते अधून मधून वनात गेला मोर भिजून गोपी खिळल्या पदी तिजून घुमतो पावा सांग कुठून कृष्ण कसा उमटेन अजून वेली ऋतुमती झाल्या ग सरीवर सरी आल्या ग सरीवर सरी आल्या ग सचैल गोपी न्हाल्या ग हंबर अंबर वारा ग गोपी दुधाच्या धारा ग दुधात गोकुळ जाय बुडून अजून आहे कृष्ण दडून मी तू पण सारे विसरून आपणही जाऊ मिसळून सरीवर सरी आल्या ग दुधात नाणून धाल्या ग सरीवर सरी सरीवर सरी आल्या ग सचैल गोपी न्हाल्या ग सरीवर सरी सरीवर सरी सरीवर सरी सरीवर